वेलकम टू इझी लर्निंग अकॅडमी स्टुडंट्स. तुम्ही तुमच्या डे टू डे लाईफमध्ये एक गोष्ट एक्सपिरियन्स केली असेल की जेव्हा तुम्ही कुठलाही हायवे क्रॉस करता किंवा कुठलाही रस्ता क्रॉस करता तेव्हा जर कुठलं व्हेकल तुमच्या दिशेने येत असेल तर तुम्हाला एकदम ॲक्युरेट सांगता येतं की या व्हेकलला तुमच्याकडे यायला किती टाईम लागेल आणि तुम्ही त्या वेळात आपला रोड क्रॉस करू शकता किंवा नाही. तसेच जर तुम्ही कुठली एखादी हेवी वस्तू पुश करत असाल तरी तुम्हाला फक्त तिला हात लावलं समजतं या वस्तूचं वेट किती आहे आणि हिला रिक्वायर्ड असणारा फोर्स किती लागेल आणि तुम्ही काही सेकंदामध्ये सांगू शकतात की या वस्तूला पुश करण्यासाठी किती ह्युमन्स लागतील किंवा किती फोर्स अप्लाय करावा लागेल. तर तुम्हाला माहीत आहे हे तुम्ही कशामुळे सांगू शकतात? कारण ओव्हर द पिरियड ऑफ टाईम आपला ब्रेन हा खूप डेव्हलप झालेला आहे आणि या इव्हॉल्युशनमध्ये त्याने एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट शिकली आहे आणि ती गोष्ट कुठली आहे माहिती आहे? इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. हो, आपल्या ब्रेनला मेकॅनिक्सच्या सर्व कन्सेप्ट माहीत आहे. अजून एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो. बघा, जर तुम्ही बाउंड्रीवरती फिल्डिंग करत असाल आणि जर कुठल्या बॅट्समॅनने तुमच्याकडे शॉट मारला तर तुम्हाला लगेच समजतं की हा बॉल कुठे एंड होणार आहे आणि तुम्ही त्या पोझिशनला जाऊन थांबतात बॉल येण्याआधी. का? तुम्हाला माहीत असतं का बॉल पहिले तिथे येणार आहे? नाही, पण सबकॉन्शियस माइंडने तुम्हाला तुमचा ब्रेन सांगतो की या बॉलची प्रोजेक्टाईल मोशन कशी असेल, या बॉलची जी एंडिंग पॉईंट आहे ट्रॅजेक्टरीचा तो कुठे असेल आणि तुम्ही बरोबर त्या ठिकाणी जाऊन थांबता. मी तुम्हाला हे एक्झाम्पल का देतो? कारण बरेचशा स्टुडंटला मेकॅनिक्स स्टडी करण्यासाठी खूप हार्ड जातं. कारण पहिले तर ते मेकॅनिक्सला समजूनच घेत नाही. आपला कोर्स कुठला चालू आहे? महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस प्रिलिम्स. त्याचा आपण बेसिक इलेक्ट्रिकलचा कोर्स ऑलरेडी स्टार्ट केलेला आहे आणि एक्झामला अजून बरेच दिवस असल्यामुळे आपण त्याला पॅरलल मेकॅनिक्स पण स्टार्ट करत आहोत, जेणेकरून आपल्याला प्रिलिम्समध्ये खूप चांगला स्कोर येईल. जेव्हा आपले हे दोन सब्जेक्ट कवर होतील त्यावेळी आपण बेसिक मेकॅनिकल इंजिनिअरिंग पण स्टार्ट करणार आहे. बघा, मेकॅनिक्सचा जो आपला सिलेबस आहे त्यामध्ये फर्स्ट युनिट आहे सिस्टीम ऑफ कोप्लेनर फोर्सेस. हा टॉपिक सर्वात इझी आहे आणि यावरती येणारा क्वेश्चन तुम्हाला इझिली सॉल्व करता यायलाच पाहिजे आणि यावरती जे मार्क्स आहेत ते तुमचे फिक्स असतील. मेकॅनिक्स दोन पार्टमध्ये डिवाईड झालेलं आहे. एक आहे स्टॅटिक्स, दुसरा आहे डायनामिक्स. डायनामिक्स परत दोन पार्टमध्ये डिवाईड झालं आहे. एक आहे कायनेटिक्स, सेकंड आहे कायनेमॅटिक्स. आणि स्टॅटिकमध्ये काय आहे की स्टडी ऑफ फोर्सेस अँड देअर इफेक्ट्स ऑन अ बॉडी ॲट रेस्ट. काय आहे? जी बॉडी रेस्टला आहे, ती कुठल्याही प्रकारचं मोशन करत नाही, त्यावरती ॲक्ट होणारे फोर्सेस त्याचा स्टडी, त्याला काय म्हणायचं? स्टॅटिक. स्टॅटिक जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला कुठल्याही स्टेशनरी ऑब्जेक्टवरती ॲक्ट होणारे फोर्सेस काय होतील? इझिली काढता येतील. तर स्टॅटिक्स काय आहे? स्टडी ऑफ फोर्सेस अँड देअर इफेक्ट्स ऑन बॉडी विच आर ॲट रेस्ट. समजतं? इथे पण काय आहे? एक टेबल आहे, त्यावरती 200 kgचा ऑब्जेक्ट आहे. आता मध्येच एखादा शोध लावू शकतो की 100 kg टेबलवरती 200 kgची वस्तू कसं काय आहे? तर हे कुठल्याही वेटवरती डिपेंड नसतं, तर त्याची टेन्साईल स्ट्रेंथची कॅपॅसिटी किती आहे आणि त्याची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ आणि टेन्साईल स्ट्रेंथ किती आहे यावरती त्याची लोड कॅरिंग कॅपॅसिटी डिपेंड असते. बघा, तुम्ही चेअरवरती बसला आहे, तुमचं वेट जास्त आहे की चेअरचं वेट जास्त आहे? तरी चेअर मोडते का? नाही, कारण चेअरची जी लोड कॅरिंग कॅपॅसिटी आहे ती काय आहे? जास्त आहे तुमच्या वेटपेक्षा. तर या टेबलवरती कुठला फोर्स आहे? हा 200 kgचा ऑब्जेक्ट जो आहे तो या टेबलवरती फोर्सेस ॲक्ट करतो आहे. आता हे ॲक्ट होणारे फोर्सेस त्या ऑब्जेक्टच्या प्लेसनुसार पण बदलतात. हे आपण जसं जसं मेकॅनिक्स स्टडी करू तसं तसं तुम्हाला समजत जाईल. नेक्स्ट आहे आपलं कायनेमॅटिक्स. आता हा फुटबॉल बघा, फुटबॉल काय आहे? हवेत आहे. फुटबॉल हवेत असतो का? नाही. त्यामुळे आपल्याला यावरनं काय दिसतं आहे की हा फुटबॉल मूव्ह होतो आहे आयदर अपवर्ड किंवा डाऊनवर्ड डायरेक्शनने. तो का मूव्ह होतो आहे आपल्याला समजतं आहे का? नाही, कारण यावरती कुठले फोर्स ॲक्ट होत आहे हे आपल्याला माहीतच नाही इमेजवरनं. तर तो फुटबॉल का मूव्ह होतो हे आपल्याला सांगू शकतो का? नाही. का? कारण याचे फोर्सेस कुठले आहेत हेच आपल्याला माहीत नाही. फक्त आपल्याला या इमेजवरनं काय दिसतं आहे की फुटबॉल मूव्ह होत आहे, म्हणजे त्याला काहीतरी व्हेलॉसिटी आहे आणि तो त्या व्हेलॉसिटीने मूव्ह होतो आहे. तर ही जी स्टडी आहे फक्त मूवमेंटची त्याला म्हणतात कायनेमॅटिक्स. आता इथे काही फोर्सेस दिसत आहे का आपल्याला? नाही. तर कायनेमॅटिक्समध्ये कुठल्याही प्रकारचा फोर्स कन्सिडर केलेला नसतो. फक्त काय कन्सिडर केलेलं असतं? स्टडी ऑफ मुव्हिंग ऑब्जेक्ट. म्हणजे ऑब्जेक्ट मूव्ह होतो आहे ना, त्याची व्हेलॉसिटी वगैरे स्टडी करणं त्याला काय म्हणतात? कायनेमॅटिक्स. समजतं आहे? कायनेमॅटिक्समध्ये कुठल्याही प्रकारचा फोर्स कन्सिडर केलेला नसतो. सेकंड आहे कायनेटिक्स. आता बघा, फुल इमेज जेव्हा आपण बघू तेव्हा आपल्याला काय समजतं आहे? हा बॉल का मूव्ह होतो आहे? कारण हा जो प्लेयर आहे याने त्याला किक मारलेली आहे. या किकच्या फोर्समुळे जो बॉल आहे तो मूव्ह होतो आहे. यावरून आपल्याला काय समजतं आहे? या बॉलची डायरेक्शन पण समजते, त्याला किती फोर्स अप्लाय केलेला असेल हे पण समजतं आहे आणि तो कुणी अप्लाय केला आहे हे पण समजतं आहे. म्हणजे आपण इथे काय करतो आहे? स्टडी ऑफ फोर्स पण करतो आहे. यावेळी काय असतं?
कायनेटिक्समध्ये काय यूज केलेलं असतं, ज्या फोर्समुळे ऑब्जेक्ट मूव्ह होतोय तो पण कायनेटिक्समध्ये कन्सिडर केलेलं असतं. कायनेमॅटिक्समध्ये काय असतो की आपण फोर्सेस कन्सिडर करत नाही, आणि कायनेटिकमध्ये काय असतं की जो ऑब्जेक्ट मूव्ह होतोय त्याबरोबर तो ऑब्जेक्ट का मूव्ह होतोय याचा पण स्टडी केला जातो. तर आपण आत्तापर्यंत फोर्सेस बघतोय, पण फोर्स म्हणजे काय? तर फोर्स काय आहे? अशी ॲक्शन की ज्यामुळे आयदर कुठले ऑब्जेक्ट मूव्ह होईल किंवा मूव्ह होणारे ऑब्जेक्ट स्टेशनरी होईल किंवा ऑब्जेक्टला आपण डिफॉर्म करू शकतो, म्हणजे त्याचा शेप आपण चेंज करू शकतो. आता याचे एक्झाम्पल कुठले कुठले आहेत? तुम्ही कारला पुश केलं तरी तो फोर्स आहे, कारला ब्रेक मारला तरी तो फोर्स आहे, किंवा कुठलीही गोष्ट तुम्ही इथे या पिक्चरमध्ये काय आहे की हा ह्युमन त्याच्या फोर्सने ऑब्जेक्ट म्हणजे व्हेकल मूव्ह करण्याचा ट्राय करतोय. या मूव्ह करण्यासाठी कुठली तरी ॲक्शन रिक्वायर्ड असते, त्या ॲक्शनला काय म्हणतात? फोर्स झाल्यानंतर रिझल्टंट ऑफ फोर्सेस मेकॅनिक्समध्ये खूप इम्पॉर्टंट असतात. बघा इथे काय दिसतंय तुम्हाला? एक माणूस आहे की जो त्याची बंद पडलेली गाडी पुश करून चालू करण्याचा ट्राय करतोय. म्हणजे काय? तुमच्यासमोर एक माणूस आहे की जो गाडीला धक्का मारण्याचा ट्राय करतोय, पण त्याच्याकडनं त्याच्या सिंगल फोर्समुळे धक्का मारल्याने गाडी स्टार्ट होत नाही आहे, म्हणजे तितका फोर्स त्याला सफिशियंट नाही. तर तुम्ही काय कराल? त्याला हेल्प करायला जाल. जेव्हा तुम्ही हेल्प करण्यासाठी जाल तेव्हा तुम्ही गाडीला कुठल्या डायरेक्शनने पुश कराल? पुढून पुश कराल का? नाही करणार. का? पुढून जर पुश केलं तर तो जो ह्युमन आहे तो मागून पुश करतोय, तुम्ही पुढून पुश करताय, म्हणजे तुम्ही मदत केल्यापेक्षा त्याला अडचणच जास्त करताय. तर तुमचं माइंड काय सांगेल तुम्हाला? ही जी बॉडी ऑब्जेक्ट आहे याला जर आपल्याला फोर्स ॲड करायचा असेल तर अजून एक फोर्स आपल्याला सेम डायरेक्शनने अप्लाय करावा लागेल. आपण डे टू डे लाईफमध्ये ही गोष्ट यूज करतो, पण आपल्याला कधीच माहीत नसतं की हीच गोष्ट मेकॅनिक्समध्ये आहे. तर मेकॅनिक्स आपल्याला काय सांगतं की जर तुम्हाला दोन फोर्सेस ॲड करायचे असतील तर त्यांची डायरेक्शन काय असली पाहिजे? सेम असली पाहिजे. दोन्ही जर अपोजिट डायरेक्शनला असतील तर त्यांचे फोर्स काय होईल? 0 होऊन जाईल. तर इथे पण काय होईल? जर तुम्ही पुढून गाडी पुश केली तर गाडी मूव्ह होईल का? नाही होणार. तर तुम्हाला काय करावं लागेल? जो ह्युमन ज्या डायरेक्शनने फोर्स अप्लाय करतोय त्याच डायरेक्शनने सेम डायरेक्शनने अप्लाय करावं लागेल. का? कारण दोघांचा फोर्स ॲड होऊन एक सिंगल फोर्स ज्याची मॅग्निट्यूड डबल असेल ती त्या व्हेकलवरती अप्लाय झाली पाहिजे. रिझल्टंट काय असतो? जर नंबर ऑफ फोर्सेस एकाच ऑब्जेक्टवरती अप्लाय होत असतील तर आपण त्या सर्व फोर्सेसचं एका फोर्समध्ये कन्वर्जन करून तो रिझल्टंट काढतो. त्याला काय म्हणायचं? रिझल्टंट ऑफ फोर्सेस. रिझल्टंटमध्ये अँगल्स कन्सिडर केलेले असतात, ती अल्जेब्रिक सम नसते. समजतंय? नेक्स्ट काय आहे मग? आपल्याला रिझल्टंट काढायचं आहे. रिझल्टंट काढण्यासाठी खूप सारे लॉज आहे. लॉ ऑफ पॅरलॉग्राम, ट्रायंगल लॉ, पॉलिगॉन लॉ, हे आपल्याला आता स्टडी करायचं आहे. आज आपण लॉ ऑफ पॅरलेलोग्राम स्टडी करणार आहे. खूप सिंपल आहे. बघा दोन फोर्सेस आहे पी आणि क्यू, आणि आपल्याला काय करायचं आहे? हे जे फोर्सेस आहे या दोघांचा रिझल्टंट फोर्स काढायचा आहे, म्हणजे यांचं कन्वर्जन एका सिंगल फोर्समध्ये करायचं आहे की ज्यांची मॅग्निट्यूड काय असेल? यांचा रिझल्टंट फोर्स असेल, म्हणजे यांची वेक्टर ॲडिशन असेल. तर त्यासाठी आपण कोणाची हेल्प घेणार आहे? लॉ ऑफ पॅरलेलोग्रामची. सिंपल आहे, त्याच्या नावातच काय आहे? पॅरलेलोग्राम. म्हणजे आपल्याला याचं कन्वर्जन कशात करायचं आहे? पॅरलेलोग्राममध्ये. पॅरलेलोग्रामला किती साईड्स असतात? 4. तर आपल्याला अजून यामध्ये 2 साईड्स आणणार होतील. त्या कुठल्या असतील? बघा काय करायचं? क्यू सारखाच पॅरलल फोर्स पी पासून स्टार्ट करायचा. कसा? बघा आपण क्यूला पॅरलल फोर्स पीच्या एंडिंग पॉईंटपर्यंत घेतलेला आहे. समजलं कसं घ्यायचं? क्यूला पॅरलल फोर्स सेम मॅग्निट्यूडचा पीच्या एंडिंगपासून टाकायचा, सेम परत पीला पॅरलल फोर्स क्यूच्या एंडिंगपासून टाकायचा, आणि हे 2 पॉईंट जिथे मीट होतील तो आहे आपला रिझल्टंट आर. कसं आहे काढलं? समजलं आहे? 2 फोर्सेस होते त्यांना आपण काय केलं? म्युच्युअली पॅरलल परत 2 फोर्सेस काढले, आणि ते 2 फोर्सेस जिथे मीट होतील ती त्यांची व्हेक्टर ॲडिशन असते. याला काय म्हणतात? लॉ ऑफ पॅरलेलोग्राम. याला लॉ ऑफ पॅरलेलोग्राम काय म्हटलं आहे? कारण या दोघांमुळे काय झालं? एक पॅरलेलोग्राम तयार झालेला आहे. तर लॉ ऑफ पॅरलेलोग्राम काय सांगतो आपल्याला? जर आपल्याला 2 फोर्सेसचा रिझल्टंट काढायचा असेल तर काय करायचं? त्यांचा पॅरलेलोग्राम फॉर्म करायचा, आणि त्या पॅरलेलोग्रामचा जो डायगोनल आहे तो काय असेल? त्या दोन्ही फोर्सचा रिझल्टंट असेल. समजतंय? पॅरलेलोग्रामची मेथड कशी यूज करायची? की जे फोर्सेस आहेत त्याचं कन्वर्जन पॅरलेलोग्राममध्ये करायचं, त्याचा जो डायगोनल आहे तो काय असेल? रिझल्टंट असेल. आणि डायगोनलचा फॉर्म्युला काय आहे पॅरलेलोग्रामचा? √p² + q² + 2p cos θ. बघा हा फॉर्म्युला खूप इम्पॉर्टंट आहे. जेही न्यूमेरिकल यावरती येतील ते आपल्याला हाच फॉर्म्युला यूज करून काढायचे आहे. आणि एक नेहमी लक्षात ठेवा, मी तुम्हाला लेक्चरच्या स्टार्टिंगलाच काय सांगितलं आहे की कुठलाही फॉर्म्युला यूज करण्याच्या पहिले आपला सबकॉन्शियस माइंडने एक विचार करायचा आहे की जो न्यूमेरिकल दिले आहे त्यामध्ये कंडिशन काय आहे. तुम्हाला तुमचं ब्रेन
50% सोल्युशन तिथेच देईल. आपण आत्ताच काय बघितलं आहे की दोन फोर्सेस ऑपोजिट डायरेक्शनला ॲक्ट होत असतील तर ते दोघं काय करतात, एकमेकांना कॅन्सल आउट करतात. आता यासाठी हा फॉर्म्युला यूज करायची गरज आहे का? फॉर्म्युला पण आपल्याला सेम रिझल्ट देणार आहे, पण कुठलाही फॉर्म्युला यूज करायची गरज होती का इथे? नाही. तुम्ही तुमच्या माइंडने पण एक्झाम्पल सॉल्व करू शकतात. तर मी तुम्हाला काय सांगितलं आहे की फक्त एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी पहिले एकदा समजून घ्या, तुम्हाला कुठलाही एक्झाम्पल हार्ड जाणार नाही. आता इथे लॉ ऑफ पॅरललोग्रामचा फॉर्म्युला आपल्याला समजला काय आहे, √p² + q² + 2p cos θ. इथे p माहिती आहे, q माहिती आहे, पण थिटा माहिती आहे का कुठला आहे? तर थिटा काय आहे, अँगल बिटवीन द टू फोर्सेस, म्हणजे p आणि q मधला जो अँगल आहे तो काय आहे, थिटा आहे. दोन्ही फोर्सेसमधला अँगल तो काय आहे, थिटा. तर हा रिझल्टंटचा आपला फॉर्म्युला आहे. बऱ्याचदा एक्झाममध्ये कधी कधी विचारतात की रिझल्टंट हा मिनिमम कुठल्या अँगलला असेल आणि मॅक्झिमम कुठल्या अँगलला असेल. बघा सोपं आहे. इथे p पण कॉन्स्टंट आहे, q पण कॉन्स्टंट आहे. व्हॅरिंग कुठली क्वांटिटी आहे, कॉस थिटा. म्हणजे कॉस थिटा काय होऊ शकतो, अँगलनुसार व्हॅरी होऊ शकतो. 0ला कॉसची व्हॅल्यू किती असते, 1, आणि 180ला किती असते, -1 असते. समजतंय? 0ला किती असते, 1, आणि 180ला किती असते, -1. आणि कॉस कुठनं व्हॅरी करतो, 1पासनं -1 पर्यंत. 0 to 1 पण करतो आणि डायरेक्शननुसार 1 to -1 पर्यंत करतो. तर कॉसची मॅक्झिमम व्हॅल्यू किती असेल, 1, आणि कॉसची मिनिमम व्हॅल्यू किती असेल, -1. तर 1 किती अँगलला असेल, 0 डिग्रीला. तर आर मॅक्सची व्हॅल्यू किती असेल, 0 डिग्रीला असेल. समजतंय? तुम्हाला जर दोन फोर्सेस ॲड करायचे आणि त्याची मॅग्निट्यूड जर सर्वात जास्त वाढवायची असेल तर तुम्ही काय करता की त्याला सेम डायरेक्शननी फोर्स अप्लाय करता. तुम्ही गाडी लोटताना पण काय करतात की मागून लोटतात का, कारण जो फोर्स आहे तो सेम डायरेक्शनने असला पाहिजे. तुम्ही कुठल्याही अँगलने लोटता का, नाही का, अँगलने लोटल्यानंतर फोर्सची मॅग्निट्यूड कमी होते. तेच फॉर्म्युला सांगतोय. जर कोसाईनचा अँगल वाढला तर त्याची मॅग्निट्यूड पण काय होईल, कमी होईल. फॉर्म्युला हे नेहमी कन्क्लुजन असतात. फॉर्म्युला हे कधीच रिझन नसतात कुठल्याही गोष्टीचं. तर नेहमी रिझन फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करा, तुमचा प्रॅक्टिकल नॉलेज खूप वाढेल. प्रॅक्टिकल नॉलेज आणि थेरॉटिकल नॉलेजमध्ये डिफरन्स हाच आहे. जर तुम्ही फक्त फॉर्म्युलानुसार स्टडी केला तर तुम्हाला फक्त थेरॉटिकल नॉलेज भेटेल, आणि तो फॉर्म्युलाचं जे रूट कॉज आहे ते जर तुम्ही फाइंड आउट करण्याचा प्रयत्न केला तर नेहमी तुमचं प्रॅक्टिकल नॉलेज काय होत चालतं, इन्क्रीज होत चालतं. तर आर मॅक्सची व्हॅल्यू तर आपल्याला समजली, कुठल्या अँगलला आहे, 0 डिग्रीला. का, कारण कॉसची मॅक्झिमम व्हॅल्यू किती आहे, 1, आणि ती कुठल्या डिग्रीला असते, 0 डिग्रीला असते. आणि कॉसची मिनिमम व्हॅल्यू किती सांगितली तुम्हाला, -1, आणि ती कुठल्या डिग्रीला असते, 180 डिग्रीला असते. तर रिझल्टंटची पण मिनिमम व्हॅल्यू कुठे असेल, 180 डिग्रीला असेल. समजतंय? हे झालं याची मॅग्निट्यूड. आता आपल्याला या रिझल्टंटची डायरेक्शन पण काढावं लागेल की हा रिझल्टंट फोर्सेसपासून किती अँगलवरती डिस्प्लेस झालेला आहे. हे का काढावं लागतं, कारण की आपल्याला फोर्सची डायरेक्शन पण समजली पाहिजे की फोर्स कुठल्या डायरेक्शनला अप्लाय होत आहे. तर हे काढण्यासाठी पण एक सिम्पल फॉर्म्युला आहे, tan α = q sin θ अपॉन p + q cos θ. बघा हे p आणि q नुसार येऊ शकतो. तर त्यासाठी पहिले आपल्याला समजलं पाहिजे की p आणि q काय आहे. त्यासाठी आपल्याला समजलं पाहिजे की हा अल्फा आपण कसा कॅल्क्युलेट केलेला आहे. अल्फा काय आहे, अँगल बिटवीन आर अँड पी. बघा आर अँड क्यू असता तर हा फॉर्म्युला एकदम रिव्हर्स झाला असता. आता हा अँगल कुठला आहे, अल्फा, अँगल बिटवीन फोर्स आर अँड पी. आर काय आहे, रिझल्टंट. हा रिझल्टंट पीपासनं किती अँगलने डिस्प्लेस झाला आहे हे जर आपण फाइंड आउट केलं तर आपल्याला या रिझल्टंटची डायरेक्शन पण काय करता येईल, कॅल्क्युलेट करता येईल. तर त्याचा फॉर्म्युला काय आहे, जो दुसरा फोर्स आहे तो न्यूमरेटरला घ्यायचा. कुठला, की ज्याला आपण अँगल कन्सिडर केलेलं नाही, असा कुठला फोर्स आहे, क्यू, तो काय घ्यायचा न्यूमरेटरला. त्याला मल्टिप्लाय कशाने करायचं, साइन थिटाने, आणि डिवाइड बाय काय करायचं, जो ओरिजिनल फोर्स आहे पी + q cos θ. समजलं आहे? हा फॉर्म्युला स्टडी करताना हे नेहमी लक्षात ठेवा की अँगल आपण पीपासनं कन्सिडर केलेला आहे. हा जर अँगल आपण क्यूपासनं कन्सिडर केला तर हा फॉर्म्युला काय आला असता, p sin θ अपॉन q + p cos θ. का, कारण की जो अँगल कन्सिडर केलेला आहे आपण, ज्या फोर्सला अँगल कन्सिडर केलेला आहे त्यानुसार हा फॉर्म्युला व्हॅरी होतो. हे दोन फॉर्म्युले व्यवस्थित लक्षात ठेवा. यावरती आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये ऑब्जेक्टिव्ह सॉल्व करणार आहे. एक लक्षात घ्या, मेकॅनिक्स खूप इझी आहे. जर तुम्ही स्टेप बाय स्टेप गेला तर तुम्हाला मेकॅनिक्स बिलकुल हार्ड जाणार नाही. फक्त मी तुम्हाला काय सांगितलं आहे, मेकॅनिक्स स्टडी करताना फक्त फॉर्म्युलावरती डिपेंड न राहता तर स्वतःच्या मनाने पण कधी कधी विचार करायचा की न्यूमेरिकलमध्ये नेमकं विचारलेलं काय आहे, त्यानुसार एक्झाम्पल सॉल्व करायला खूप
इझी जातं. तुम्ही काय करणार आहात, आपलं जे लेक्चर आता झाले त्याचे सर्व फॉर्म्युलेस नोट डाऊन करा. यावरती आपण नेक्स्ट लेक्चरला न्यूमेरिकल्स बघणार आहेत. हे न्यूमेरिकल खूप इम्पॉर्टंट असतात, कधी एक्झाममध्ये विचारतात. त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला नेक्स्ट लेक्चर बघावं लागेल आणि त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करावा लागेल आणि बेल आयकॉन क्लिक करावं लागेल. आपला बेसिक इलेक्ट्रिकलचा कोर्स सायमल्टेनियसली चालू राहणार आहे. उद्या त्यावरती लेक्चर आपलं राहील. थँक्यू.